आज माननीय न्यायालयासमोर सदर गुन्ह्यातील जो आरोपी होते त्याला हजर करण्यात आलं. त्याचबरोबर पोलिसांनी जे तपास केला आणि तपासात जे गोष्टी पुढे आल्या होत्या त्या माननीय न्यायालयासमोर आपण उपस्थित केलेल्या आहेत. त्या सर्व जे तपासातल्या गोष्टी माननीय न्यायालयासमोर जे उपस्थित करण्यात आलं त्या पाहून माननीय कोर्टाने अजून 5 दिवसांचा PCR सदर व्यक्तीसाठी आरोपीसाठी दिलेला आहे. याच्यामध्ये पोलीस जो आहे साथीदारांच्या संदर्भाने तपास खोलवर करत आहेत. याच्यामध्ये अजूनही अटक होण्याची शक्यता नाकारली. याच्यामध्ये एव्हिडन्सच्या संदर्भाने आपण ती माहिती इथे सांगू शकणार नाही.